भविष्यात तुमचं सहकार्य आम्हाला लाभेलच यात काही शंका नाही। धन्यवाद। नक्कीच असंच प्रेम राहू द्या आणि उत्तरोत्तर एसपीएल स्पर्धा अशीच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाताना दिसेल। नक्कीच फाटक साहेब एकदा जोरदार टाळ्या होऊ दे साहेबांसाठी। थँक यू सो मच। तर नक्कीच धन्यवाद साहेब। अनेक मोठे व्यक्तिमत्व आमच्यावर जोडले गेले, त्यांचा यथोचित सन्मान झाला। जागा मालक फाटक साहेब यांचा देखील आम्ही यथोचित सन्मान या ठिकाणी केला। प्रेक्षक वर्ग आतुरतेने वाट पाहतायत की हा सामना आम्हाला पाहायचा आहे। सामना आता होणार आहे एकदम दमदार आणि तो सामना आहे मित्रांनो या वेळेला पाहायला गेलं तर आरू स्पोर्ट्स तुळसुंदे विरोधामध्ये जय भैरी मुरुगवाडा। या सामन्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे। सामना एकदम मटीतडीचा होणार। राजा दादा पहला मुकाबला तो ट्रेलर था लेकिन अब तो असली घमासान शुरू होने वाला है। मजा आएगा तो कहीं मत जाइए, जुड़े रहिए रत्नागिरी स्पोर्ट्स लाइव के साथ एसपीएल में। पहिला तर आगाज होता, इथे मात्र पाहायचा शेवट कसा होतोय। दुसरा सामना आहे, जो जिंकेल तो डायरेक्ट फायनल मध्ये एंटर होईल आणि जो हरेल त्याला आणखीन एक संधी मात्र इथे उपलब्ध राहील आणि हा ॲडव्हान्टेज असणार आहे। आपण जेव्हा पॉईंट टेबलमध्ये टॉपर बनतो ना, ते दोन टॉपर संघांना मिळणारा हा ॲडव्हान्टेज इथे पाहायला मिळेल। आरू स्पोर्ट्स संघाकडून जर आपण विचार केला तर राकेश आडिवरेकर इथे खेळताना पाहायला मिळणार आहे। सायल आहे, सायल आडिवरेकर ज्याचा या स्पर्धेमध्ये बोलबाला राहिला आहे। लाजवाब चॉप शॉट त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतात आणि ऑफसाईडचा किंग म्हणून आपण सायल आडिवरेकरला पाहतो। तिसरा खेळाडू ईशान आडिवरेकरला इथे आपण पाहतोय। चिन्मय आडिवरेकर हाही आपल्याला इथे खेळताना दिसेल आणि त्यानंतर नित्यानंद हरजकर याचाही बारदार खेळ या संपूर्ण सिरीजमध्ये आपण पाहिलाय। सुजन हाही आपल्यासोबत इथे जोडला गेलेला आपल्याला पाहायला मिळेल। मिलिंद आडिवरेकर, सुदीक्ष आडिवरेकर, अनिरुद्ध आंबेकर आणि त्याचबरोबर आरू स्पोर्ट्स संघाचा आयकॉन प्लेअर सतीश आहे। सतीशच्याही या संपूर्ण सिरीजमध्ये अतिशय अप्रतिम खेळी पाहायला मिळाले आणि या महत्त्वपूर्ण सामन्यामध्येही क्वालिफायच्या या सामन्यामध्येही सतीश कशा पद्धतीने कामगिरी करतो तेही ते पाहणं आवश्यक आहे। तर दुसऱ्या बाजूला आपण पाहणार आहोत रत्नागिरीला बिलॉंग करणारा एक तगडा संघ म्हणून ज्या संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ओळखला जातो आणि दोन्ही फॉर्मॅटमध्ये ज्याचा बोलबाला राहिला तो जयभैरी मुरुगवाडा संघ आणि जयभैरी मुरुगवाडा संघाकडून गेम चेंजर यश हळदणकर आणि त्याचबरोबर आपल्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून पुढे येण्याचा प्रयत्न करणारा स्मित शिवलकर प्रज्वल हळदणकरला इथे आपण पाहणार आहोत। ज्याचं उज्ज्वल आहे भवितव्य असा हा प्रज्वल आणि गौरव मडवीलाही इथे आपण पाहणार आहोत। त्याचबरोबर सन्माननीय चिरागजी पिलनकर, साहिल ठीक आणि आयकॉन म्हणून यावी सर्वांचं लक्ष ज्याच्याकडे लागून राहते दोन खेळाडू, एक म्हणजे उस्मान तर दुसऱ्या बाजूला फैजान इथे असणार आहे। हे दोन आयकॉन प्लेयर जयभैरी मुरुगवाडा संघासोबत जोडले गेलेत आणि सर्वांच्या नजरा खास करून जर आपण विचार केला तर या दोन खेळाडूंकडे राहतील, कारण उस्मानची बॉलिंग स्टाईल मात्र इथे नवकी पाहायला मिळाली आणि त्यामुळे तो चर्चेचा विषय या एसपीएलच्या 2025च्या जर पर्वाचा आपण विचार केला तर सर्वात चर्चेचा विषय राहिला तो उस्मानची गोलंदाजी आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर आणखीन एक खेळाडू जोडला गेला तो म्हणजे फैजान, जो आयकॉन म्हणून ते यावी जयभैरी मुरुगवाडा संघासोबत आपण पाहतोय। निहार मोरे याची पण चर्चा राहिले, या बॅकफुटवर टीम चॉप करण्यात माहीर असणारा हा निहार मोरे खेळताना दिसेल। वेदांग गोरेला इथे आपण पाहणार आहोत आणि 11वा खेळाडू म्हणून अथर्व शिवलकर इथे आपल्याला पाहायला मिळेल। बेस्ट वर्सेस बेस्ट असा रंगला गेलेला सामना, टॉस जिंकला गेला तो या जयभैरी मुरुगवाडा संघाने प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा घेतला इथे निर्णय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते आरू स्पोर्ट्स तुळसुंदे संघाला। हॅलो लाईनमन, आपण आपल्या चेअरवरती विराजमान व्हा आणि मॅचमध्ये राहा। दोन्ही डगआउटसाठी सूचना आहे, फक्त आपण 11 खेळाडू जी काही 11 खेळाडूंची नावं दिलेत तेवढेच खेळाडू डगआउटमध्ये राहतील। या व्यतिरिक्त कोणीही डगआउटमध्ये दिसणार नाही आणि तसं जर आढळलं तर आपल्याला पेनल्टी बसू शकते, याची विशेष सूचना आपण दोघांनाही देतोय। दोन्ही डगआउटसाठी विशेष सूचना आहे। आपली जी प्लेइंग लिस्ट आहे 10 या 12 तेवढेच खेळाडू डगआउटमध्ये पाहायला मिळतील। टीम मॅनेजर फक्त डगआउटमध्ये बसण्याची त्यांना यावी फायनल रजनी असल्यामुळे आपण संधी देतोय। या व्यतिरिक्त कोणीही डगआउटमध्ये दिसणार नाही। या व्यतिरिक्त जर कोणी आढळला तर मात्र तुम्हाला पेनल्टी बसू शकते। आपल्याला या स्पर्धेचा स्टँडर्ड राखायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांनी सहकार्य करा।
चला दोन्ही संघाकडून दोन टीम मॅनेजर आणि एक्स्ट्रा प्लेअर एवढेच तिथे बसून राहतील. या व्यतिरिक्त कोणी तिथे दिसणार नाहीये. लाईनमनच्या चेअरवरती फक्त लाईनमन विराजमान होतील. या व्यतिरिक्त कोणीही क्रीडांगणाच्या आतमध्ये राहणार नाही. आयोजक यांना विनंती राहते, दीपकजी मेकर आणि संपूर्ण टीम आपण याची काळजी घ्या. सर्कल आपले लाईनमन बसलेत का पहा. मॅचमध्ये ऑन राहा. दोन्ही डगआउटमध्ये कोणी एक्स्ट्रा बसलंय का ही खात्री करून घ्या. डगआउट जे एक्स्ट्रा असेल त्यांना बाहेर काढा, कारण या स्पर्धेचा एक स्टँडर्ड आहे तो आपल्याला इथे राखायचा आहे. आणि आतापर्यंत सर्वांनी अतिशय उत्तम सहकार्य केलं आहे आणि त्याच सहकार्याची अपेक्षा ठेवून आपल्याला हात जोडून मी नम्र विनंती करतो की आपण या स्पर्धेचा जो काही दर्जा आहे तो कायम राखूया. या स्पर्धेच्या निमित्तानं आमच्या सोबत जोडली गेली आणि त्याचमुळे ही SPL स्पर्धा सर्वदूर ख्याती पसरताना या स्पर्धेचे आपल्याला पाहायला मिळाले. हे सर्व श्रेय जेवढं जय हनुमान मंडळाचं आहे, क्लबचं आहे, तेवढं श्रेय सर्व आम्हाला मदत करणाऱ्या सर्व सहकारी मित्रांचं आहे. ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले, ज्यांनी सहकार्य केले, जे डगआउटमध्ये फक्त आणि फक्त खेळाडू आणि दोन टीम मॅनेजर एवढेच आपल्याला बसलेले पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त कोणीही दिसणार नाही. पुन्हा एकदा आपल्याला सूचना देतोय, आणि जर कोणतीही काही शंका असेल तर फक्त संघनायक पंच पॅनलशी संपर्क साधेल. या व्यतिरिक्त कोणीही कोणत्याही प्रकारचा आर्ग्युमेंट किंवा कोणत्याही निर्णयावरती दावा ठोकायचा नाही आहे. काही शंका असेल तर फक्त कर्णधार पंचांशी संपर्क साधू शकतो, याची कृपया नोंद असू द्या. या व्यतिरिक्त कोणीही क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रवेश करणार नाही, चर्चा करण्यासाठी पुढे येणार नाही. जय हनुमान क्रिकेट क्लब आयोजित SPL 2025 पर्व फायनलची रजनी, फायनलच्या रजनीमध्ये होणारा सुरू असणारा दुसरा सामना. येस, थँक्यू. स्ट्रायकिंग एंडला पहिली हुकमी जोडी इथे मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेली पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंडला आहे तो ईशांत, ज्यानं वातावरण केले अशांत. हा ईशांत. नॉन स्ट्राईक एंडला सायल. सायलने दमखम दाखवलाय. ऑफ साईडचा बादशाह आहे, ऑफ साईडचा किंग आहे तो सायल. परंतु बॉलिंग मार्गवरती आहे. सर्वांच्या नजरा ज्याच्यावरती असतात टिकून तो उस्मान इथे दाखल झालाय. उस्मान वरती कशा प्रकारे ईशान करेल हल्ला पाहणं गरजेचं आहे. एक जबरदस्त बॉलिंग ॲक्शन घेऊन मैदानावरती दाखल होतोय. वैयक्तिक पहिलं, संघाकडून पहिलं, पॉवर प्लेचं पहिलं षटक. जयभरी मुरुगवाडा संघाचा हा खेळाडू उस्मान ऑन दी मार्क. राईट एम राऊंड दी विकेट. फेकला जाणारा पहिला बॉल. ईशान खेळण्यासाठी सज्ज. फील्ड इथे सज्ज झाले, आम्ही इथे सज्ज होतोय, दर्शक इथे सज्ज झालेत. परंतु जास्तीत जास्त वेळ इथे घेतला जातोय उस्मान कडून. आपल्याला ऑलरेडी नियम सांगितले गेलेत. 12 मिनिटापर्यंत तिसरं षटक संपन्न होणं आवश्यक असेल. या व्यतिरिक्त एक्स्ट्रा एक जरी मिनिट घेतलं गेलं तर चौथ्या षटकाला पॉवर प्लेचा नियम लागू होईल. उस्मानसाठी ही विशेष सूचना असेल. राईट एम राऊंड द विकेट. पॉवर प्लेचा पहिला बॉल घेऊन उस्मान ऑन दी मार्क ईशानसाठी. यावी पाहायचं आहे कोण कोणावरती ठरतोय हावी, कोण करेल इथे दमदार सुरुवात. उस्मान की ईशान. पहिला बॉल ऑफ स्टिकच्या बाहेर. पहिला बॉल यावी ऑफस्टिकच्या बाहेर आहे. पंचदंडित करतायत. वाईट बॉलचा येतो इशारा. अतिरिक्त दाब्याने संघाचं खातं इथे ओपन झालंय. पहिला चेंडू ऑफस्टिकच्या बाहेर जरूर पाहायला मिळालाय. कमबॅक करण्याची आवश्यकता इथे राहणार आहे, कारण जेवढा वेळ उस्मान घेईल तेवढाच त्याचा लाईन लेन पासून डिस्टर्ब होऊ शकतो. पुढचा चेंडू उस्मान टू ईशांत. फेकला जाणारा हा बॉल इथे आपल्याला पाहायला मिळेल. कशा पद्धतीने कमबॅक इथे करतोय उस्मान, तेही पाहणं इथे आवश्यक असेल. महत्वपूर्ण सामना आहे आणि याच दरम्यान वाईट लाईन यॉर्क होता. यष्टीरक्षक नाकाम ठरलाय. डिक्लेअर झोन मध्ये जातोय बॉल. बाईच्या स्वरूपात मिळतात 2 धावा. धावसंख्या 3 या अंकावरती जाऊन पोहोचते.
बॅटनी जरूर धावा निघाला नाहीयेत, परंतु बाईच्या स्वरूपात 2 धावा इथे मिळत आहेत आणि इथे एक एक रन तेवढीच महत्वाची आहे जेवढा विजय महत्वाचा आहे. आणि इथे ती मात्र बाईच्या स्वरूपात 2 धावा मिळाल्यात. उस्मान थोडासा निराश झाला, त्याच्या चेहऱ्यावरती ती निराशा पाहायला मिळाली, कारण चांगलं क्षेत्ररक्षण इथे होणं गरजेचं आहे. एखादा गोलंदाज प्रभावी ठरतो कधी, जेव्हा एक सगळ्या खेळाडूंची साथ मिळते आणि ती साथ इथे मात्र उस्मानला देणं गरजेचं असेल क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून. 1 सेकंड पुन्हा एकदा सज्ज होतोय उस्मान. ईशान स्ट्रायकिंग इनला, साहिल नॉन स्ट्राइक इनला असताना फेकला जाणारा बॉल आहे, भन्नाट गती होती, ऑफ स्टिकच्या बाहेर यॉर्क लाईन टार्गेट करणारी ही डिलिव्हरी. येतो इथे डॉट बॉल, इथे डॉट बॉल पेश केला गेलाय. ईशांतला शांत ठेवण्यात यशस्वी ठरतो की काय उस्मान, कारण 2 बलाढ्य संघांमध्ये होणारी लढत, एका बाजूला राजापूरला बिलॉंग करणारा तुळसुंदे संघ, तर दुसऱ्या बाजूला रत्नागिरीचा बेताज बादशाह ठरणारा संघ तो म्हणजे जयभैरी मुरुगवाडा. रत्नागिरी विरुद्ध राजापूर अशी चाललेली लढत आपल्याला या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. Right on the wicket, next ball, उस्मान on the mark, striking केला ईशान सज्ज आणि त्यानंतर फेकला गेलेला बॉल, यावी पंच आहे, पॉवर पंच इथे पाहायला मिळतोय. ईशाननं केलं वातावरण अशांत, कारण त्याच्या बॅट मधनं निघाला प्रहार, चेंडू गेला सीमारेषा पार, धावा मिळाला 4. शानदार ठरतो इथे SPL चौकार. धावसंख्या 60 अंकामध्ये जाऊन पोहोचते, 7 अंकामध्ये जाऊन पोहोचलेली धावसंख्या आणि एक चौकार ईशानच्या बॅट मध्ये इथे पाहायला मिळालाय. उस्मान वरती, इथे मात्र सुलतान ठरतो ईशांत, कारण त्यानं टोकवलंय इथे चौकार. नेक्स्ट बॉल, उस्मान टू ईशांत. फील्ड मध्ये कोणताही केला गेला नाही बदल आणि त्या दरम्यान गती कमी होती, डॉट बॉलची हमी होती, चकवलं ईशांतला, यावी फसवलं गेलं होतं. स्लो बॉल फेकला गेला तो उस्मानच्या माध्यमातून, त्यामुळे सरप्राईज ठरली ही डिलिव्हरी. येते इथे डॉट बॉल, एक चांगला कमबॅक म्हणावा लागेल, कारण या आधीच्या चेंडूमध्ये चौकार ठोकला होता, ज्याच्या ऑफस्टिकच्या बाहेर बॉल दिला गेलाय, रडार मध्ये सापडलाय, ईशानने चौकार ठोकलाय. आणि यानंतर गती कमी, ब्रेक शानदार, लेग कटर चेंडू ऑफस्टिकच्या बाहेर, आणखीन एक स्लोअर डिलिव्हरी पाहायला मिळाले. आणखीन एक डॉट बॉल इथे पेश केला जातोय. जेव्हा ताकद नाही तेव्हा नजाकत महत्वाची असते, जेव्हा स्पीड नाही तेव्हा संत गतीने टाकलेला अचूकता टप्पा हा महत्वाचा असतो. तो टप्पा इथे साधलाय उस्मानने. लगातार 2 चेंडू इथे डॉट पाहायला मिळत आहेत. शानदार गोलंदाजी इथे म्हणावी लागेल जयभैरी मुरुगवाडा संघाकडून. उस्मान याची पॉवर प्लेचं पहिलं षटक इथे हाताळत असताना या दरम्यान फेकलेला परफेक्ट यॉर्क आहे, याला म्हणतात क्रिकेटचं ब्रह्मास्त्र, जे उस्मानने इथे आजमावलं. ईशानवरती चढवलं या अस्त्राचा वापर आणि इथे पाहायला मिळाला डॉट बॉल. षटक क्रमांक पहिलं समाप्त आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना आरुष स्पोर्ट्स तुळसुंदे संघाची धावसंख्या आहे बिनबाद 7 धावा. नक्कीच. हॅलो, या आपण ज्या क्रीडांगणावरतीचे बॅनर बघतोय, ज्यांच्या माध्यमातून आपण या बॅनरची छपाई केली आहे, ते फ्रेंड्स ग्राफिक्सचे सर्वेसर्वा स्वरूप मिरजोळकर साहेब यांचं इथे आगमन झालंय. त्यांना मी विनंती करतो की आपण प्रमुख मंचाच्या दिशेने या आणि स्थानापन्न व्हा. जय हनुमान क्रिकेट मंडळातर्फे तुमचं हार्दिक स्वागत होत आहे स्वरूप मिरजोळकर साहेब. गणेशजी पाटील, समता हॉटेलचे सर्वेसर्वा, ज्यांच्या माध्यमातून बक्षीस लगावलं गेलं. ऑल सोमेश्वर 2 विकेट घेतल्या गेल्या, त्यामुळे 400 रुपये प्राप्त झाले ते ऑल सोमेश्वर संघाचे आणि ते इथे आवर्जून उपस्थित आहे. गणेशजी पाटील साहेब आपल्या या क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि त्यांच्यासोबत पिंट्याशेठ पिलेनकर ही बहुधा इथे दाखल झाले असावे, त्यांचंही या क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत असेल. वळूया मॅचच्या दिशेने. आणखीन एक आयकॉन प्लेअर इथे दाखल झालाय, ज्याचं नाव आहे फैजान. रफ्तार किंग म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात आहे, कारण रफ्तार याच्याकडे भन्नाट आहे, लाजबाब गती राखतो आणि अप्रतिम डिलिव्हरी करतो तो फैजान. ऑन दी मार्क, राईट हँड ऑन दी विकेट. समोर तेवढा ताकदीचा फलंदाज इथे आपण पाहतोय सायल. ओहो, व्हॉट अ मॅजिक डिलिव्हरी, फैजान ऑन फायर. सायल डगआउटच्या दिशेने, मॅजिक बॉल, मॅजिक डिलिव्हरी आणि मॅजिक केलंय कोणी, आयकॉन प्लेअर जयभैरी मुरुगवाडा संघाचा ऑन अँड ओनली फैजान. फैजानच्या हातातून निसटलेला हा बॉल 4 मुंड्या चितपट केले. सायल या मैदानाच्या बाहेर गेलाय. खूप महत्वाचा मोहरा इथे गारज झाला. रफ्तारचा किंग, द स्पीड ऑफ मॅजिक डिलिव्हरी म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो तो फैजान. आणि फैजानच्या या पहिल्याच बॉल मध्ये घेतली गेलेली विकेट महत्वपूर्ण विकेट आहे. हॅलो, स्वरूप मिरजोळकर साहेब यांचं इथे आगमन होतंय. मयेकरने जर इथे हॅट्रिक केली फैजानने तर 1000 रुपयांचं कॅश प्राइज राजवीर मयेकर यांच्याकडून फैजानसाठी बक्षीस जाहीर होते. पहिल्या चेंडूमध्ये विकेट घेतलाय. इथे जर हॅट्रिक पाहायला मिळाली तर 1000 रुपयांचं कॅश प्राइज असेल. आणि त्याचबरोबर बाळाशेठ मयेकर यांच्याकडूनही 3 चेंडूवरती 3 विकेट, 2000 रुपयांचं बक्षीस. ही ओळख राहिले खेळावरती नितांत, क्रिकेटवरती नितांत प्रेम करणाऱ्या व्यक्तींची. यावी क्लासी शॉट आहे, बॉलला येऊ दिला बॉडी जवळ, बॅटचा फेस ओपन केला आणि यावी फाईन लेगच्या दिशेने
प्लेस केलाय. 2 धावा इथे मिळतात. धावसंख्या पोहोचेल 9 अंकावर. षटक क्रमांक प्रगतीपथावरती आहे. ते दुसरं क्वालिफायरचा पहिला सामना जो जिंकेल तो डिरेक्टली फायनल मध्ये प्रवेश करेल आणि जो हरेल त्याला आणखी एक संधी मात्र इथे जरूर मिळेल. फैजान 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 न्यू बॅटर आणि यावी गती सुसाट होती, भन्नाट होती. लेग स्टिकच्या बाहेर राहतोय बॉल. पंच दंडित करतायत. इथे पाहायला मिळतोय वाईट बॉल. 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात मिळते. धावसंख्या पोहोचते 10 अंकावरती. बॅट आणि बॉलचं धमासान युद्ध इथे चाललेलं असताना बॉल मात्र बॅटवरती हावी ठरला असं जरुरी ते म्हणावं लागतंय. कारण दोन्ही आयकॉन प्लेअरनी बहारदार प्रारंभ करून दिलाय, सुरुवात करून दिलाय आणि त्यामुळे हावी ठरते ती गोलंदाजी. फैजानचा पुढचा चेंडू यावी वाईड लाईन यॉर्क होता. बॅटची एज घेतले. फर्स्ट स्लिपला चेंडू कॅरी होतोय. डिक्लेअर झोन 2 धावा. धावसंख्या 12. धावसंख्या पोहोचले यावी 12 या अंकावरती. शानदार गोलंदाजी आतापर्यंत पेश केली गेले आणि त्याच्या जोरावरती समोरच्या तगड्या फलंदाजाला तिथे रोखलं गेले. त्यामुळे फलकावरती आपण धावसंख्या पाहतोय ती फक्त आणि फक्त 12 धावा. या दरम्यान फेकला गेलेला बॉल आहे. आणखी एक क्लासी शॉट आहे. यावी काय घडलंय, पंचांच्या माध्यमातून काय येतो इशारा पाहावं लागेल. यष्टीरक्षण इथे झालंय दमदार. चिराग आहे. चिरागने इथे मात्र दमदार कामगिरी केली आणि इथे आलाय तो डॉट बॉल. धावसंख्या स्थिर 12 या अंकावरती स्थिर. फैजान ऑन दी मार्क. अफलातून गोलंदाजी. रफ्तारचा किंग आहे हा आणि किंग ऑफ स्पीड म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो फैजान. राईट अँड फ्रॉम द विकेट. नेक्स्ट बॉल परफेक्ट यॉर्क होता. परफेक्ट यॉर्क होता. तो क्रॅकिंग डिलिव्हरी ते बढू शकतो आपण. अंगठ्याला टार्गेट करणारी, अंगठ्याला लक्ष करणारी ही गोलंदाजी ते पाहायला मिळाली. परंतु तेवढाच फलंदाजी ते दक्ष पाहायला मिळालाय आणि त्याच्या माध्यमातून अतिशय सेफली डिफेन्सिव्ह खेळला गेलेला फटका इथे आपण पाहिलाय. फैजान नेक्स्ट बॉल घेऊन यावी गती कमी राखली. ऑस्टिकच्या थोडासा बाहेर ठेवलाय बॉल. आणखीन एकदा चिराग कडून शानदार क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय आणि याच दरम्यान षटक क्रमांक समाप्त होतोय ते यावी दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना धावसंख्या आहे 1/12 आरुष पोर्तुळसुंदे संघाची. यस, या स्पर्धेसाठी SPLच्या स्पर्धेसाठी ज्यांनी विजेता चषक दिलाय त्यांचं देखील इथे आगमन होत आहे. जशरजी शेलार साहेब यांचं इथे आगमन झालंय. त्यांना देखील मी विनंती करेल की आपण प्रमुख मंचाच्या दिशेने या आणि स्थानापन्न व्हा. श्रद्धा एंटरप्राइजेसचे सर्वेसर्वा दशरथजी शेलार साहेब ज्यांनी हा मानाचा चषक दिलाय, विजेता चषक. दशरथजी शेलार साहेब तुम्हाला मी विनंती करतो आपण प्रमुख मंचाच्या दिशेने या आणि स्थानापन्न व्हा. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त. धावसंख्या पाहिले ते 1/12. यानंतर गेअर इथे बदलावा लागेल. चांगली फलंदाजी इथे करावी लागेल आणि यावी स्ट्रायकिंग एंडला इथे आपण पाहणार आहोत तो ईशांतला मात्र इथे कुठेतरी हल्ला चढवावा लागेल. एका बाजूने संयम तर दुसऱ्या बाजूने आक्रमण. हे अंडरआर्म क्रिकेटचं अस्त्र असतं, रणनीती असते, गेम प्लॅन असतो. परंतु तो गेम प्लॅन इथे कुठेतरी डिस्ट्रॉय केला गेलाय. दोन्ही आयकॉन प्लेयरच्या माध्यमातून दमदार गोलंदाजी पाहायला मिळते. स्मिथ शिवलकर लोकल बॉय रत्नागिरीचा हा एक सर्वोत्कृष्ट खेळाडू आणि त्याच्या माध्यमातून फेकला गेलेला हा पहिलाच बॉल आहे. फॉलो थ्रो मध्ये बॉल फील्ड केला गेलाय. येतो इथे डॉट बॉल. ईशांतला शांत ठेवलं गेलंय. काय बॉलिंग स्क्वॉड इथे पाहायला मिळालंय. जयभरी मुरुगवाडा संघाचं दमदार कामगिरी पाहायला मिळते. स्मिथ शिवलकर ऑन दी मार्क. राईट हँड राऊंड द विकेट. ऑलराऊंडर प्लेअर आहे. शानदार गोलंदाजी, शानदार फलंदाजी. परंतु यावेळी मात्र ठोकलाय षटकार. ईशांत बॉलला येऊ दिला त्यानंतर केला वापर. परफेक्ट टाइमिंग, परफेक्ट मिडल. नो चांस फॉर एनी प्लेयर. बॉल गोज टू बिग हिट फॉर 6. फटका लाजवाब. ना सूरत देखता है ना मुहूर्त देखता है, ये तो अपने टीम की जरूरत देखता है. ईशानच्या बॅटमधून निघालेला तडाखा 6 धावांसाठी. स्मिथ शिवलकर वरती चढवला गेलेला हल्ला इथे आपल्याला पाहायला मिळतोय. अफलाटिंग बॉडी बॅलन्स इथे पाहायला मिळाला आणि त्यानंतर पंच केला गेलेला बॉल बिडांच्या डोक्यावरून सीमारेषेच्या पलीकडे. 6 धावांसाठी झालाय फरार. स्मिथ शिवलकर नेक्स्ट बॉल घेऊन यावी फुल टॉस चेंडू प्रॉपरली पंच करू शकला नाहीये. फुल टॉस चेंडूची संधी इथे मिळाली होती परंतु त्या संधीचं सोनं करू शकला नाही. फिल्डिंग चांगली पाहायला मिळाली मिड ऑफला. येतो इथे डॉट बॉल. कमबॅक करताना स्मिथ शिवलकर पुढचा चेंडू घेऊन ईशानसाठी यावी बॅक हँड डिलिव्हरी परंतु लेग स्टिकच्या बाहेर राहिला बॉल. पंच दंडित करता येतो वाईड बॉल परंतु यश हळदणकरला इथे दाद द्यावी लागेल कारण ज्या पद्धतीने तो यष्टीरक्षण करतोय त्याला माहिती आहे कशा पद्धतीने स्मिथ गोलंदाजी करतो आणि त्यामुळे त्याच पद्धतीचं यष्टीरक्षण यावी यश हळदणकरकडनं पाहायला मिळालंय. यावी लो फुल टॉस होतो. अलॉंग द कार्पेट खेळलाय. जातोय इथे 4 धावांसाठी. शानदार फटका, अफलातून फटका, लाजवाब ड्राईव्ह इथे पाहायला मिळतोय. कव्हर आणि एक्स्ट्रा कव्हर बॉलकडे राहतील पाहत आणि बॉल मात्र जाईल आग लावत सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावांसाठी
4 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत आणि धावसंख्या पोहोचते 23 या अंकावरती. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण 12 पाहिली होती, परंतु तिसरं षटक प्रगतीपथावरती असताना धावसंख्या इथे पोहोचले 23 या अंकावरती. म्हणजेच काय, स्मिथ शिवलकरने आतापर्यंत दिल्या त्या 11 धावा. लेट हिम राउंड द विकेट. स्मिथ शिवलकर ऑन द मार्क. ईशान दमदार कामगिरी. अडचणी आल्याच जरूर, परंतु अडचणीवरती मात कशी करायची हे भलेभाती जाणून आहे. आणि त्यानंतर खेळला गेलेला खडागती केलं गेलेलं आक्रमण, हॅमर पंच ते पाहायला मिळाला. ज्याप्रमाणे हातोडा एखाद्या खिळ्यावरती ठोकला जातो ना, त्याप्रमाणे बॅटने इथे ठोकले बॉलला आणि दवडले सीमारेषेच्या पलीकडे. 6 धावांसाठी अफलातून फलंदाजी बनावी लागेल. सायल मैदानाच्या बाहेर गेलाय, परंतु हा खेळाडू इथे मात्र स्वतःला सांगतोय मी अजूनही मैदानामध्ये आहे. आणि असे खूप गोलंदाज माझ्या समोर आले आणि गेले, परंतु माझी फलंदाजीमध्ये मी कोणताही बदल केला नाही. मी माझी शैली बदलली नाही. मी आक्रमण करत राहणार आणि तेच आक्रमण इथे करताना आपण पाहिलंय. तर यावी ईशानला. स्मिथ शिवलकरचा पुढचा चेंडू ईशानसाठी. ईशान तिथे तयार आहे. लेग ब्रेक करायचा होता. ब्लॉक होल मध्ये टाकला गेलेला बॉल. एक चिकिरण घेण्याचा केला गेलेला प्रयत्न. चांगलं कॉलिंग कॉर्डिनेशन इथे पाहायला मिळतोय आणि दोन्ही फलंदाजांमध्ये पाहायला मिळालं ते अप्रतिम ताळमेळ. त्यामुळे सक्सेसफुली घेतली गेलेली 1 रन आणि 1 रनने धावसंख्या पोहोचते तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर. नक्कीच इथे एक मोठी क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल असलेल्या सुयश उर्फ पेंट्या पेलणकर साहेब यांचं देखील इथे आगमन झालंय. त्यांना मी विनंती करतो आपण प्रमुख मंचाच्या दिशेने स्थानापन्न व्हा. जय हनुमान क्रिकेट मंडळातर्फे तुमचं हार्दिक स्वागत. पेंट्या पेलणकर साहेब, तुम्हाला विनंती करतो आपण प्रमुख मंचाच्या दिशेने येऊन स्थानापन्न व्हा. यस राजा देसाई सर. यस थँक्यू. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्येत 30 पाहायला मिळाले. गणेशजी पाटील इथे दाखल झाले. त्यांच्या माध्यमातून ऑल सोमेश्वरसाठी लगावलं गेलेलं बक्षीस इथे आपल्याला पाहायला मिळालं. पिंट्या शेठ पिलनकर ही आवर्जून या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी इथे दाखल झाले. या दोघांचंही या क्रीडामध्ये सहर्ष स्वागत आहे. बॉलिंग मार्गवरती यश हळदणकर, फिंगरचा जादूगर, बोटांचा जादूगर इथे दाखल झालाय. अनेक खेळाडूंची बंबेरी उडवणारा हा गोलंदाज यावी बॉलिंग मार्गवरती येतोय. समोर अशांत असा हा शांत ईशांत आहे आणि दरम्यान या फेकला गेला बॉल. गती कमी होती, चांगला टर्न होता, फसलाय, चकवलाय. पहिलाच बॉल लाजवाब आहे, डॉट बॉल आहे. धावसंख्या 30 या अंकावरती आहे. कमबॅक करून देण्याचा प्रयत्न यश हळदणकर. समोरच्या संघाला कमीत कमी धावसंख्येमध्ये रोखायचा आहे, हा एकच इरादा आहे. परंतु यावी काय घडलंय, ऑफस्टिकच्या राहतोय बाहेर बॉल, पंचदंडित करतायत. येतोय ते वाईट बॉल. 1 रन मिळते संघाला. धावसंख्या पोहोचते 31 रन. लॉस ऑफ 1 विकेट. प्रोग्रेस इन 4th ओव्हर. 4थ्या षटकाचा खेळ इथे सुरू आहे. धावसंख्या इथे आपण पाहतो 31. 1 गड्याच्या बहुमधल्यामध्ये ईशानने मात्र संघाला तारलंय. ईशान इथे तारणहार ठरलाय. ईशानने आपल्या संघाला सांभाळलंय. एक चांगला स्टँड दिले. चांगली धावसंख्या उभारण्यासाठी तो चांगली फलंदाजी करताना पाहायला मिळालाय. आणि बेस्ट ऑलराऊंडर प्लेअर तोच असतो ज्यावेळी संघ अडचणीमध्ये असतो आणि तो मैदानाच्या आतमध्ये उभा राहतो, लढतो, पडतो, झडतो, परंतु आपल्या संघाला सावरतो. ती कामगिरी करताना आपण ईशानला इथे आपण पाहतोय. आणि त्याच दरम्यान यश हळदणकरचा हा बॉल लेग बाहेर राहिलाय. पंचदंडित करतात. आणखी एक वाईट बॉल इथे पाहायला मिळतोय. संघाच्या खात्यामध्ये 1 रन जोडली जाईल आणि धावसंख्या पोहोचेल 32 अंकावरती. यावी खोदलाय, पंच केलाय. वन्स अगेन हॅमर पंच आहे. यावी ऑन साइडच्या दिशेने मिड विकेटच्या डोक्यावरून चेंडू फरार. धावा मिळतात 4. ईशान वन मॅन आर्मी, 1 मॅन शो. जबरदस्त फलंदाजी. धावसंख्या 36. डोंट बी वायलेंट, बी सायलेंट अँड शो युअर टॅलेंट. टॅलेंट दाखवतो तो ईशांत. काय खेळलाय हा खेळाडू, काय लढलाय हा खेळाडू, काय भिडलाय हा खेळाडू. 1 मॅन शो, 1 मॅन आर्मी. नेक्स्ट बॉल यावी पंच केलाय. स्मिथ आहे, करत नाहीये चूक. बॉल फील्ड करतोय. येतो इथे डॉट बॉल. इथे डॉट बॉल आलाय. एक डॉट बॉल खूप महत्वाचा आहे. ज्याप्रमाणे 1 रन महत्वाची आहे ना, त्याचप्रमाणे 1 बॉल ही इथे तेवढाच महत्वाचा इथे राहणार आहे. बॅट आणि बॉलचं युद्ध, रणसंग्राम या क्रिकेटचा आपण इथे अनुभवतोय. आणि हे अनुभवलेलं क्रिकेट आपल्या निश्चितच हे स्मरणात राहणार आहे. कारण 2025चं पर्व आणि या 2025च्या पर्वातला चाललेला हा बहारदार सामना. यश हळदणकर नेक्स्ट बॉल घेऊन यावी ईशानसाठी. यावी गती कमी होती, फटका लाजवाब आहे. कव्हरच्या दिशेने आहे प्रज्वल, ज्याने कामगिरी केली उज्ज्वल. आणि इथे बॉल मार्क केलाय फील्ड. येतो इथे डॉट बॉल. इथे डॉट बॉल आलाय, डॉट बॉल आलाय, डॉट बॉल आलाय. कमबॅक करतोय तू यावी यश हळदणकर. धावसंख्या इथे पाहायला मिळते 36 रन, 36 धावा. 1 गडी गमावलाय तुळसुंदे संघाने. नेक्स्ट बॉल यावी पुन्हा एकदा पंच करण्याचा प्रयत्न होता. बॅटची एज घेतले. निहाल मोरे आहे जो बॉलवर फील्ड करताना आपल्याला तो पाहायला मिळालाय.
आणि सलग आलेले डॉट बॉल ईशानची परेशानी ठरते, कारण इथे हा धावांची अजूनही गरज आहे. एक फायटिंग स्कोर इथे उभा राहायचा आहे, कारण समोरचा संघही तेवढाच जबरदस्त फलंदाजी आपण करताना पाहिलंय. स्मिथ शिवलकरलाही आपण या संपूर्ण लीग मध्ये अफलातून फलंदाजी करताना पाहिलंय, परंतु यावेळी मात्र खराब चेंडू पाहायला मिळाला. ऍडव्हान्टेज ईशानला, चेंडूला डबल सीमारेषेच्या पलीकडे आणि इथे मिळाला 4 धावा. आणि या 4 धाव्याने प्रथम फलंदाजी करत असताना आरुष तुळसुंदे संघाची धावसंख्या आहे 1 गडी बाद. 40 धावा, 41 धावांचं लक्ष जर आपण विचार केला तर इथे 10.25 रिक्वायर्ड रन रेट इथे असणार आहे. कोण ठरणार पहिला फायनल मध्ये दाखल होणारा संघ, कारण दोन्ही संघांनी बहारदार खेळ केलाय. अप्रतिम खेळाचं प्रदर्शन इथे पाहायला मिळालं. पहिलं षटक उस्मानने हाताळलं, जे केवळ 7 धावांचं ठरलं, ज्यामध्ये एक चौकार आपण बॅटमधनं निघालेला पाहिला होता ईशानच्या. दुसरं षटक फैजानने मात्र साहिलला मैदानावरती जगूच दिलं नाही. पहिल्याच बॉलवरती क्लीन बोल्ड केलं, 7 धावा त्याने तिथे खर्च केल्या. तिसरं षटक स्मिथ शिवलकरने हाताळलं, ते मात्र थोडंसं महागडं ठरलं, 18 धावा त्याने खर्च केल्या आहेत. आणि त्यानंतर यश हळदणकरचं शेवटचं षटक, त्याने एकूण 8 चेंडू फेकले आणि 10 धावा खर्च केले आहेत. निर्धारित 4 षटकांमध्ये प्रथम फलंदाजी करत असताना आरुष तुळसुंदे संघाची टोटल धावसंख्या झाली 40. 41 धावांचं लक्ष. ईशानने मात्र दमदार खेळ केलाय. नाबाद त्याच्या माध्यमातून जर आपण विचार केला, 18 चेंडूंचा सामना केला आणि 29 धावांची दमदार खेळ केले. जरा ईशानसाठी मित्रांनो जोरदार टाळ्या, कारण संघ अडचणीमध्ये होता, मैदानामध्ये टिकून राहिला, संघाला सावरलं आणि दमदार खेळी 29 धावांची त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते, जी इथे लाभदायक ठरेल का? कोण जिंकणार, कोण हारणार, कोणता संघ फायनल मध्ये पहिला प्रवेश करणार? यानंतर मायक्रोफोन वरती जोडतोय आणखीन एक हिंदीचा बुलंदाबाज सरदार शेख. साठी लकी ड्रॉ इथे आहे आणि ज्या एक अशी व्यक्ती ठरेल जी पैठणीची मानकरी ठरणार आहे. हॅलो, येस, थँक्यू राजा सर. आपण सत्कार समारंभाकडे वळतोय. जे आपण या क्रीडांगणावरती जे बॅनर बघतोय, जे आपण बॅनर छपाई केले, ते फ्रेंड्स ग्राफिक्सचे सर्व आपण स्वरूप मिरजोळकर साहेब यांना आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचा इथे सन्मान केला जातोय. जे आपण या क्रीडांगणावरती सर्व बॅनर बघतोय ते त्यांच्या माध्यमातून, फ्रेंड्स ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण त्यांच्या छपाई केली आहे, त्यांचा इथे पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जातोय. यानंतर सुयश उर्फ पेंटा पेलणकर साहेब यांचं इथं देखील आगमन झालंय, त्यांचं देखील पुष्पगुच्छ देऊन इथे सन्मान केला जाईल. SPL साठी भरघोस प्रतिसाद त्यांच्या माध्यमातून देखील आपल्याला लाभलाय. चांगले लाख मुलाचा सहभाग इथे आम्हाला लाभलाय, त्यांचा देखील इथे सन्मान केला जातोय. थँक्यू सो मच. येस, गणेश पाटील यांचं देखील इथे आगमन झालंय, त्यांचं देखील ते आपण सत्कार. समता हॉटेलचे मालक गणेश पाटील साहेब यांचं इथे आगमन झालंय, त्यांचं देखील पुष्पगुच्छ देऊन इथे सन्मान केला जातोय. खूप लाख मुलाचं सहकार्य या SPL साठी त्यांचं देखील लाभलंय. येस, अमोल अमोलकर यांचं देखील आपण इथे पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला जातोय. यस, नक्कीच आपण सामन्याच्या दिशेने वळणार आहोत. पुन्हा एकदा मायक्रोफोन वरती इथे जोडले जातील
रत्नागिरीतील एक हिंदी समालोचनातला बुलंद आवाज सरदार शेख सर। थैंक यू सो मच मेरे दोस्त। मैच बहुत ही तगड़ा होने वाला है। यहाँ से जो भी टीम जीतेगी सीधा फाइनल में दस्तक देगी। वो टीम कौन सी रहेगी, जय भैरी मुरगवाड़ा या आर स्पोर्ट्स तुलसुंदे, सभी की नजरें इस मुकाबले के ऊपर टिकी हुई है। और लगातार 3 चौके जड़ने वाले बल्लेबाज को वाशिट मेकर साहब इनकी ओर से 2000 रुपए की धनराशि दी जाएगी। जी हाँ, ये इनामों की धनराशि बढ़ने वाली है। जी हाँ, इसमें कोई दो राय नहीं है। 2000 तो इन्होंने शुरुआत की है, ये आंकड़ा 10,000 के करीब जाएगा, मुझे भरोसा है। जी हाँ, आज होऊ दे खर्च व्यासपीठावरती आहेत बाळाशेठ मयेकर। 3 चेंडूवरती 3 विकेट जर का घेतले तरी सुद्धा बाळाशेठ मयेकर यांच्यावरून 2000 रुपयाचं कॅश प्राइज आहे। 3 चेंडूवरती 3 चौकार जरी लगावले तरी 2000 रुपयाचं कॅश प्राइज बाळाशेठ मयेकर यांच्या माध्यमातून आहे। आपण पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने वळूया। आपण सरदार सर यांच्याकडे वळतोय। थैंक यू सो मच। जी हाँ, ईशांत के हाथों में गेंद है। स्मिथ शिवलकर स्ट्राइकिंग एंड पर है। 41 रन का पीछा करेगी जय भैरी मुरगवाड़ा की टीम। पहली गेंद बैक ऑफ द हैंड से गेंद डाली थी। स्मिथ का वार है, ये स्मिथ का वार खाली नहीं जाएगा। अब की बार चौकार, स्मिथ ऑन फायर। ये रन 6 रनों से खाता इस समय खोला है। व्हाट अ शॉट, ये कमाल के बल्लेबाज है। जहां से न्यू हनुमान ड्यूटीवाड़ी की प्रतियोगिता समाप्त हुई, ऐसा लग रहा है वहीं से ही इनिंग की स्टार्ट की है। और स्मिथ में एक अलग सी पहल है, क्वालिटी है, बेस्ट बनाम बेस्ट वाला मुकाबला है। ईशांत में नो डाउट बहुत ही अच्छी गेंदबाज है, उनके खिलाफ जड़ा गया पहली गेंद पर शानदार छक्का, तो अपने आप में बहुत बड़ी उपलब्धि है। इस बार नीचे रही थी गेंद, ऑस्टम के काफी बाहर है, इशारा आएगा वाइड का। इस वाइड के साथ रन संख्या बढ़ेगी 207 रन। अंपायर के फैसले को यहां पर माना जाएगा। अब तक आपने हर एक डिसीजन को एक्सेप्ट किया है, तो उम्मीद करते हैं इसके आगे भी करेंगे। जी हाँ, तो 7 रन बने इस एक्स्ट्रा रन से। जरूर देखा जाए तो यहां से 34 रनों की और जरूरत है। जो भी टीम यहां से जीतेगी फाइनल में दस्तक देने वाली एसपीएल की पहली टीम बनेगी। वो कौन रहेगी आने वाला समय बताएगा। ईशांत अराउंड द विकेट से इस ओवर की अगली गेंद अच्छा टैप किया, सीधे बल्ले से खेला। सायल ने गेंद को रोका है, सायु के नाम से इनको जाना जाता है। ये डॉट गेंद आई है, देखना होगा इनके खिलाफ। पहली गेंद पर छक्का जरूर जड़ा था। अब रक्षात्मक तरीके से बल्लेबाजी कर रहे स्मिथ, लेकिन उनकी वो नेचुरल बल्लेबाजी है, उन नेचुरल बल्लेबाजी में ही बल्लेबाजी करना चाहेंगे। काफी क्राउड जय भैरी मुरगवाड़ा और आर स्पोर्ट्स तुलसुंदे का यहाँ पर मिलता हुआ। कट किया था, पॉइंट की दिशा में गेंद को फील्ड किया। डॉट गेंद आते हुए मैच तगड़ा होने वाला है, मैच दमदार होने वाला है। जैसे जैसे मैच क्लोज होता जाएगा वैसे वैसे बाळाशेठ मयेकर साहब इनकी धनराशि बढ़ती जाएगी, वैसे वैसे रोमांच बढ़ता जाएगा, वैसे वैसे ठंड गायब होते जाएगी। हाँ, होने वाला है, ये तो शुरुआत है, मजा आएगा। जी हाँ, देखा जाए तो ये पहला ही ओवर है। 41 रन जय भैरी मुरगवाड़ा और आर स्पोर्ट्स तुलसुंदे, बेस्ट बनाम बेस्ट ये मुकाबला है। ऑस्टम के काफी ज्यादा बाहर है, इशारा जरूर आएगा वाइड का। अतिरिक्त गेंदे परेशानियों का कारण बनेगी तुलसुंदे टीम को। 8 रन बने हैं, देखा जाए तो और 33 रनों की जरूरत है। मैच अच्छा होगा, 24 गेंदों का हर इनिंग है, यानी कि कमबैक करने का मौका मिलेगा। अभी अभी जुड़े हुए दर्शकों को बताना चाहूंगा, टॉस जीतकर जय भैरी मुरगवाड़ा टीम गेंदबाजी करते हुए नजर आई। 40 रन खर्च किए और सेकेंड इनिंग में अब तक 8 रन बनाए हैं इस ओवर में। इस बार अच्छा टैप किया था, 2 रन जरूर देकर जाएगा। स्ट्रोक का जड़ में गेंद की थी, 2 रन जरूर देता हुआ स्ट्रोक। रन संख्या बढ़ेगी 210 रन बने हैं। जहां जहां नजरें जा रही है वहां वहां दर्शकों का सैलाब आया हुआ है। जी हाँ, ये जो लम्हे हैं यादगार लम्हे हैं। और इस समय रन संख्या रुकी हुई 10 रनों पर। इस ओवर की गेंदें अभी भी शेष है 2, यानी कि 4 गेंदों पर 10 रन बना चुके हैं स्मिथ। अच्छी शुरुआत जय भैरी मुरगवाड़ा टीम की। हेलीकॉप्टर अटेम्प्ट किया है, सायल ने बड़ी आसानी के साथ गेंद को फिट किया। डॉट गेंद आते हुए, पता है उन्हें, उनका स्ट्रॉन्ग जोन पता है। इस स्ट्रोक को बहुत ज्यादा काम कर रहे हैं। इस स्ट्रोक को उन्होंने इस प्रतियोगिता में काफी दफा इस्तेमाल किया और उस पर रन भी बनाए स्मिथ ने। इस बार अच्छा स्ट्रोक था, 1 रन लेने का मौका लेकिन मना किया यश ने। पहला ओवर समाप्त हुआ, रन बने हैं 10, जैसे कि 10.25 की रिक्वायर्ड रन रेट के साथ रन बनाने थे। 10 रन बने तो आने वाले 18 गेंदे हैं, जहां से 31 रनों की जरूरत है। अब तक देखा जाए तो 12,786 दर्शकों ने आज की इस रात का मजा लिया है और अब तक 1,365 दर्शक हमारे साथ जुड़े हुए हैं। और कुल मिलाकर अगर देखा जाए तो 1,90,000 दर्शकों ने एसपीएल का मजा लिया है। दो जोरदार तालियां बजनी चाहिए। 2 लाख का गोल्डन आंकड़ा आने वाले चंद लम्हों में पूरा होने वाला है।
क्या बात है, ये खूबसूरती है एसपीएल की, ये ताकत है एसपीएल की। पहला ओवर समाप्त हुआ जिसमें 10 रन बनाए जय भैरी मुरगुवाड़ा टीम ने। यश हरदनकर स्ट्राइकिंग इन पर है और गेंदबाजी के लिए आते हुए आरु स्पोर्ट्स तुलसुंदे की ओर से चिन्मय, उभरता हुआ सितारा तुलसुंदे गांव का। देख रहा होगा गेम प्लान बनाए जा रहे हैं, पता है काफी ज्यादा क्राउड, जबरदस्त यहां पर माहौल बना है इस मुकाबले के दरमियान। जो भी जीतेगा फाइनल में दस्तक देगा और कोई टीम चाहती है फर्स्ट अटेम्प्ट में फाइनल में दस्तक दे, मौका दोबारा जरूर मिलेगा आपको खेलने का, लेकिन वो डेंजर जोन रहेगा। वहां पर एक एक गलती आपको बहुत ज्यादा महंगी साबित होगी। पहले ही एग्जाम में पास होकर आप जो है कॉलेज जाना चाहोगे, वरना अक्टूबर की बारी करनी पड़ती है एसएससी में। ऐसा नहीं होगा, आपने पढ़ाई अच्छी की है, अध्ययन अच्छा किया है तो जरूर आप पास होकर आगे जाएंगे, मजा जरूर आएगा दोस्तों। और इस समय गेंदबाजी के लिए आते हुए चिन्मय, दूसरी ओर की पहली गेंद, सामने रहेंगे यश, बहुत ही बढ़िया फॉर्म में चल रहे हैं जय भैरी मुरगुवाड़ा की ओर से। देखना होगा इस समय रिवर्स अटेम्प्ट किया है, 2 रनों वाला ये स्ट्रोक देखने को मिला है। बढ़िया सेंसिबल क्रिकेट है, वो भली बात ही जानते हैं, चौके छक्के के सोच में डिक्लेयर वाले जोन को कहीं ना कहीं भूलते हुए नजर आ रहे थे और यश ने फिर से एक बार उसको जिंदा किया है। 12 बने हैं, पता है उन्हें जब भी हर गेंद पर रन बनते हैं थोड़ा सा प्रेशर गेंदबाज के ऊपर जरूर आता है। शायद यही रणनीति लेकर गेंदबाजी बल्लेबाजी करना चाहेंगे। लेग स्टंप के काफी बाहर है, इशारा यहां पर आता हुआ वाइड का। रन संख्या बढ़ेगी 13 रन, यही देखने को मिला। पहली गेंद पर जरूर यहां से डिक्लेयर क्षेत्र में खेला था, इस बार प्रेशर में नजर आए गेंदबाज चिन्मय। क्या कमबैक किया जाएगा, देखना होगा। महिलाओं को सेमी पैठनी जीतने का भी मौका मिलेगा दोस्तों। जी हाँ, इस बार स्वीप अटेम्प्ट किया है, 2 रनों के लिए गेंद जरूर जाते हुए। यश काफी शातिर खिलाड़ी है, गेम चेंजर खिलाड़ी है जय भैरी मुरगुवाड़ा टीम के। रन संख्या बनी 15 रन, जैसे जैसे रन बनेंगे वैसे वैसे जीतने के चांसेस भी बढ़ते जाएंगे जय भैरी मुरगुवाड़ा टीम के। पता है उन्हें जोखिम नहीं उठाना चाहते और एक तरफ स्मिथ अपने कंधों पर जिम्मेदारी लेते हुए रफ्तार भरी पारी सजाना चाहते, दूसरी ओर यश हरदनकर डबल डबल वाले स्ट्रोक खेलते हुए मैच के करीब जाना चाहते हैं। अच्छी क्रिकेट, इस बार भी स्वीप अटेम्प्ट किया था, गेंद और बल्ले के बीच में अच्छा संपर्क नहीं, डॉट गेंद आती हुई। सुदीक्ष ने गेंद को यहां पर फील्ड किया है, डॉट गेंद आती हुई। एक एक गेंद बहुत ज्यादा मायने रखते हैं, एक एक लम्हा बहुत ज्यादा मायने रखता है दोनों टीमों के लिए। डॉट गेंद आई है, रन संख्या रुकी है 15 रनों पर। यहां से अभी भी देखा जाए तो 26 रनों की जरूरत है। रिवर्स अटेम्प्ट किया है, 2 रन देकर जाएगा स्ट्रोक। जी हाँ, 70 रन बनते हुए 2 रनों के साथ। जी हाँ, बंधुशीट नागवेकर साहब, इनका यहाँ पर आगमन हो चुका है, जिन्होंने इस प्रतियोगिता में मैन ऑफ द सीरीज के लिए साइकिल स्पॉन्सर किए। उनका हम तहे दिल से स्वागत करते हैं। नागवेकर साहब वेलकम, एसपीएल में आपका तहे दिल से स्वागत है। चलते हैं मैच के दरमियान, 70 रन बने हैं। देखना होगा, लेग स्टंप के काफी बाहर है, इशारा आएगा वाइड का। दबाव में नजर आते हुए गेंदबाज चिन्मय, देखना होगा 18 रन बने हैं इस 1 रन के साथ। यहां से यश अच्छी पारी सजाते हुए हल्के हाथों से खेला है, सेंसिबल क्रिकेट, जोर का झटका धीरे से देना इसी को कहते हैं। मांगा था इन्होंने 2 रन लेकिन मिल गए 4 रन। ओहो व्हाट अ शॉट, सिर्फ और सिर्फ कलाइयों का इस्तेमाल किया, दिशा दी गेंद को और गेंद ने बाउंड्री के पार जाकर वो कार्य पूरा किया है। 22 रन बने हैं, 22 रन बने हैं। 19 रनों की अभी भी जरूरत है इस मुकाबले को जीतने के लिए। दूसरा ओवर प्रगति पथ पर है। व्हाट अ इनिंग, चिन्मय की अगली गेंद यश के लिए, रिवर्स अटेम्प्ट करेंगे, क्या बात है। 2 रन जरूर देकर जाएगा इस स्ट्रोक का। रन संख्या बनती हुई दोस्तों 24 रन बने हैं। तो यहां से अब आने वाली 12 गेंदे हैं और जीतने के लिए 70 रनों की जरूरत है। 12 गेंदे 70 रन डीजे। रनों की जरूरत है, जो जीतेगा फाइनल में दस्तक देगा। सभी की नजरें टिकी हुई है गेंदबाजी के लिए आते हुए सूजन। जी हाँ,
और स्पोर्ट्स तुलसुंदर टीम का ये उभरता हुआ सितारा जिन्होंने एसपीएल में काफी अच्छी गेंदबाजी की है, लेकिन सामने भी स्मिथ शिवलकर काफी बढ़िया फॉर्म में चल रहा है, जिनके बल्ले से रन बने हैं, काफी आक्रामक स्ट्रोक देखने को मिले हैं। बहुत ही जबरदस्त क्रिकेट अब तक खेली है। 12 गेंदों पर 24 रनों की साझेदारी अब तक बन चुकी है। 17 रन चाहिए आने वाले 12 गेंदों पर। स्मिथ है स्ट्राइकिंग एंड पर, क्या रणनीति होगी देखना होगा। ओ इस समय क्या हुआ है देखना होगा। नो की मांग जरूर की है, विकेटों पर गेंद जा टकराई है, देखना होगा। डिसीजन पेंडिंग। स्मिथ शिवलकर बाल बाल बचे हैं और इस समय जो है देखा जाए तो रन संख्या जैसे थे वही पर रुकी। 25 रन यानी कि 1 रन से आगे बढ़ चुके हैं। 16 रन दूर है, गेंद थोड़ी सी पीछे थी और उसका एडवांटेज स्मिथ को मिलता हुआ नजर आ रहा है। अब यहां से निडर होकर बल्लेबाजी करना चाहेंगे स्मिथ। सुजन के हाथों में इस समय गेंद है, देखना होगा किस तरीके से अब गेंदबाजी करते हैं। इस बार टैप करने की कोशिश की थी, गेंद जाएगी डिक्लेयर जोन में 2 रनों के लिए। ये एक रन काफी ज्यादा कीमती है दोनों टीमों के लिए। 27 रन बने, 14 रन दूर है। व्हाट अ मैच। यहां से जो भी जीतेगा क्वालिफाई कर पाएगा फाइनल के लिए। ये करो या मरो की स्थिति दोनों टीमों के लिए। घमासान चल रहा है, ये बहुत ही दमदार मैच चल रहा है। किसके सपने सच होंगे इस मैच को जीतते हुए देखना होगा। ऑस्ट्रेलिया के काफी ज्यादा बाहर गेंद है, जी हाँ नई नो का इशारा आता हुआ। रन संख्या बनेगी इस नो के साथ। 28 रन बने हैं, 28 रन। यहां से अब 3 रनों की जरूरत है। 41 रनों का पीछा करते हुए जय भैरी मुरुगाड़ा की टीम और इंदौर के बीच में 28 रनों की एक दमदार साझेदारी बन चुकी है। जिस साझेदारी की जरूरत थी 28 रन बन चुके हैं। सुजन किशोर की अगली गेंद स्मिथ के लिए, स्मिथ ऑन स्ट्राइक, लेक्सम के काफी बाहर है। इशारा यहां से भी आएगा वाइड का, 1 रन और जुड़ेगा। 29 रन बनते हुए, जी हाँ 12 रनों की जरूरत है। कहीं ना कहीं ये ओवर काफी लंबा चलता हुआ और स्पोर्ट्स तुलसुंदर की ओर से इस बार अच्छा चौक खेला है, रोका गया है। डॉट गेंद आती भी, अच्छी फील्डिंग आप देख सकते हैं, डॉट गेंद आई है। इस ओवर की अभी भी गेंदें शेष है, 4 गेंदें अभी भी शेष है। पूरी तरीके से सिकंजा कसा है जय भैरी मुरुगाड़ा के खिलाड़ियों ने इस मुकाबले के ऊपर, देखना होगा। इस बार रफ्तार में टैप जरूर किया है और इस समय ये छक्का निकलता हुआ। व्हाट अ शॉट। स्मिथ शिवलकर के बल्ले से राहत की सांस देने वाला छक्का है और 6 रनों के साथ रन संख्या बनी 35 रन। मात्र 6 रनों की जरूरत है ग्रैंड फिनाले में दस्तक देने के लिए जय भैरी मुरुगाड़ा टीम को। क्या बात है, 35 रन बन चुके हैं। रोकने का साहिल ने प्रयास जरूर किया था गेंद को, लेकिन गेंद को रोक नहीं पाए। 6 रनों के लिए गेंद चली गई और इस समय अब देखना होगा स्मिथ शिवलकर क्या यहां पर डिक्लेयर जोन में खेलते हुए मैच को जिताएंगे या मैच विनिंग चौका या छक्का जड़ेंगे, ये भी देखने वाली बात है। अच्छी क्रिकेट अब तक खेली है जरूर। सुजन किशोर की अगली गेंद स्मिथ के लिए, बढ़िया बल्लेबाजी कर रहे हैं और इस समय फुल टॉस गेंद गैप में खेला है, ये चौका निकल चुका है और इस चौके के साथ इस समय मेरे दोस्तों रन बने हैं 39 रन। मात्र 2 रन दूर है। जय भैरी मुरुगाड़ा जीत के दहलीज पर है और जी आज राहुल जी पिलनकर सर इनके चेहरे पर खुशी की लहर है, जो कि टीम के ओनर है। पूरी उनके स्क्वाड में खुशी की लहर आ चुकी है। 1 रन यहां से मुकम्मल कर लिया है, स्कोर लेवल है। अब 1 रन दूर है, सिर्फ और सिर्फ 1 रन दूर है। इसी ओवर में जश्न मनाना चाहेगी और एसपीएल के सीजन में ग्रैंड फिनाले में दस्तक देना चाहेगी जय भैरी मुरुगाड़ा की टीम। देखना होगा सामने है यश। जी हां, जय भैरी मुरुगाड़ा के सभी समर्थक काफी खुश इस प्रदर्शन से। सुजन की गेंद, सामने रहेंगे यश, सिंगल यहां से चुरा लिया है और जय भैरी मुरुगाड़ा टीम पहली फाइनलिस्ट टीम बनी है एसपीएल की। व्हाट अ विक्ट्री।
यादव यांचं नाव लावणी नृत्य इथे सादर नाव घेऊन मैदानात दाखल झालेला जयभैरी मुरुगवाडा संघ फायनल मध्ये दाखल होणारा पहिला संघ इथे पाहायला मिळालाय. अतिशय अप्रतिम फलंदाजी स्मित शिवालकर आणि यश हळदणकर यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि त्याचमुळे या पहिल्याच प्रयत्नामध्ये फायनल मध्ये एंटर झालाय तो या जयभैरी मुरुगवाडा